लोकांकरता कार्य करणारा असाव्या आणि आत्मकल्याण करणारा सुद्धा असाव्या अशा परिपक्वतेच्या व्याख्या संतांनी सांगितलेल्या आहेत. कुटुंबाचा अर्थ आहे की आपण या जीवनात जो असेल चालता धन्य माता पिता झाल्याची कुणी कन्या पुत्र भूतीचे सात्विक तयांचा हरी कर्ष वाटे देवा गीता भागवत करीती श्रवण अनंत चिंतन विठोबाचे तुका म्हणे त्यांची घडवत सेवा तरी माझ्या कैवा पालन. पुढच्या पिढ्यांचा विचार आपल्याकडे सगळ्यांनी केलेला आहे असं नाही की फक्त हिंदू धर्मात केलं बरं ख्रिश्चन धर्मात ते याच्यात दिसतं की पुढच्या पिढ्यांचा लोक शिकवतात. 25 डिसेंबरचा आपला प्रसिद्ध सण माहिती आहे त्यांचा विवाह तो सांता क्लॉज मध्ये येतो असं ते म्हणतात आणि प्रत्येक लहान मुलाच्या डोक्याशी ती मंडळी काहीतरी गिफ्ट ठेवतात काय आणि मुलगा जेव्हा जागा माहिती मुलगा जेव्हा जागा मुलगा मुलगी काय ते असत ते जागा होत माझे लहान असतात ती बाळ अरे डोक्याशी गिफ्ट कुठे ठेवले सांता क्लॉज आला होता संत आला होता तिथे आणि त्या मुलांच्या चित्तामध्ये श्रद्धा लागली होती. नंतर त्यांना मोठं झाल्यानंतर कळतं की हे सगळं मोठं आहे तुम्ही किंवा तरी असेल ते कळले पण असं म्हणजे आता फक्त आई बाबांनी ठेवलेलं आहे गिफ्ट जे आपल्या डोक्याचे ठेवलं तर आई बाबांनी ठेवलं पण तोपर्यंत श्रद्धा जागी झालेली असते. श्रद्धांचं जागरण आपल्या धर्माबद्दल आपल्या एकूण कल्चरबद्दल संस्कृतीबद्दल श्रद्धांचं जागरण करण्याचा सगळे लोक प्रयत्न करीत असतात. इस्लाम धर्मामध्ये सुद्धा त्या शाळेमध्ये पाठवलं जातं मदरसा त्याला म्हणतात त्याच्यात पाठवलं जातं ते चुकीचं शिकवतात त्या बरोबर शिकवतात हा भाग वादाचा होता असं पण त्यांनाही असं वाटतं की आपलं कल्चर मुलांना कळलं पाहिजे आपली संस्कृती मुलांना कळली पाहिजे. आमचे स्वामी वदनानंद भारतीय सांगत असत की आपल्या धर्माची काळजी घटना या जगामधला एकमेव धर्म कुठला असेल तो आपला हिंदूंचा धर्म त्या मानाने आपण तेवढे जागे नाही आहोत. आता थोडी थोडी जागे कळली गेल्या 10 वर्षात त्यावर सुद्धा कारणीभूत तो दिल्लीत बसलेला महापुरुष आहे ज्यांनी एक कडबडीने आपल्या संस्कृती जगात सगळीकडे पसरली. कोणीही परदेशातला मनुष्य आला म्हणजे ते बायडन असो किंवा जपानचे मुख्य असो त्यांना आपण श्रीमद भगवद्गीताच भेट देतो कुठलं तरी ताजमहल काहीतरी भेट देत नाही की दिस इज इंडियन कल्चर अशा अर्थानं आपण जागे होऊन चाललो. खूप गांभीर्याने असं विचार करायला पाहिजे जिजाबाई हा विचार अत्यंत गांभीर्याने केला की माझा मुलगा काहीतरी विशेष कार्य घटना असला पाहिजे म्हणून आपल्या पतीला सोडून आपल्या नवऱ्याला सोडून ही बाई ही महान स्त्री बंगळूर प्रांतापासून तिकडे येऊन राहिली आणि केवळ शिवा केवळ शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्रानंतर झाले या माळावरती चांगले संस्कार झाले पाहिजे याकरता त्या स्त्रीनं आपलं जीवन झोपून दिलं. असे गुरुजी नेहमी सांगायचे की जी सा बाई जिवंतपणा जागरूकता बाणेदारपणा आणि ईश्वरनिष्ठा हे चारही एकत्र केल्यानंतर जे होतं त्याला जिजाबाई म्हणतात. अशा या आपण जिजाबाई आहात असा विचार तर करायला थोडा माझी लेखन केवळ त्या मुलाला खायला मिळालं का प्यायला मिळालं का झोपायला मिळालं का इतका छोटाच्या मनाला रोज जोडे आई वडील स्ट्रॉंग पाहिजे. आपण आम्ही काय ऐकतोय की ज्या आई वडिलांनी आपल्या लेखनात करता ही मुलं मोठी झाली पाहिजे फार तळमळीनं ध्यास घेतला तीच मुलं मोठी झाली त्यातल्या त्यात आईवर जास्त जबाबदारी दिली बरं शासनाने वडिलांच्या बाबत त्या मनाने कमी जबाबदारी दिली त्याला कारण असतील काही त्या कारणांकडे आता आपल्याला जायचं नाहीये. आपण सगळ्यांनी जागरूक होण्याची फार गरज आहे हा माझा मुद्दा आहे. ही लेकरं इथं राहिली इथं राहायला फार पुण्य लागतं कुठल्याही पवित्र क्षेत्री राहायला आनंदीत राहायला भगवानकडे राहायला किंवा कुठल्याही पवित्र क्षेत्री राहायला अत्यंत पुण्य लागतं. तेवढं इथं राहण्याचं पुण्य नसेल तर इथून जाण्याची इच्छा होते नको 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 असं होतं. निश्चित या मुलांची मुंडणी काहीतरी आहे की ज्यांना इथे इथे समर्थ शेवटचे 6-7 वर्ष राहिले. सुधीर स्वामी महाराजांनी इथे तपश्चर्या केली आणि समर्थांना समाज
इथे समर्थ आहे येथे जागरूक राम शास्त्री कसे जो या जगा उद्धरी सद्गुरु भगवान श्री स्वामी महाराज जेव्हा सक्षम मेळावर येत असत त्यावेळेस आपण ज्या रस्त्याने आलो तो रस्ता नव्हता म्हणजे गाडी येत नव्हती वरती परळीकडून यावं लागत असे आज सुद्धा परळीची मंडळी ती जागा दाखवतात जिथून श्रीधर स्वामी महाराज येत असताना सज्जन गडाला साष्टांग नमस्कार घालत असत का पूर्ण सज्जन गड हे समर्थांचं शरीर आहे मी आता त्याला पाय लावणार आहे नाहीला तर मला इथे वरती जावं लागण्याकरता पाय लावणं आवश्यक आहे पण मी त्यापूर्वी या समर्थांच्या शरीराला या त्यांच्या स्थूल शरीराला सज्जन गडाला नमस्कार घालतो या सज्जन गडाच्या कणाकणात रामदास स्वामी बसलेले आहे असं श्रीधर स्वामी म्हणत असत म्हणजे ती पॉवर बनलेली आहे ही शक्ती बनलेली त्यामुळे बाळाला तुम्ही समर्थांच्या इथे आला लक्षात घ्या बरं समर्थ रूपी आईच्या मांडीवरती आपण आवत असाल आठ दिवस काय यत्की ती काळजी पाहिजे नाही मोबाईलची वगैरे कुठली काळजी नाही करतो आणि समर्थान कसं आले असे वागणं एकमेकांच्या मोठ्या करणं पुस्तकं वाटणं पळवणं असं करू नका तुम्ही तुमच्या आई वडिलांना वडिलांना इथे प्रेझेंट करत असता तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला काय संस्कार केले हे इथे एक्सपोज होत असतं बाहेर येत असतं त्यामुळे आपल्या आई वडिलांना आपल्या आई वडील महान आहेत की नाही सगळ्यांनी बोलत हो म्हणा आपले महान आहे हे ठरवण्याची जबाबदारी तुमची आहे आलं का लक्षात तुमच्या तेव्हा मी सगळ्यांना विनंती करतो की या सगळ्या कार्याचा या सगळ्या गोष्टीचा लाभ उठवा श्री समर्थ स्वामी मंडळाने अत्यंत निरवस्थे काहीही स्वार्थ नाही मंडळा संस्थेचा फक्त समर्थांचं कार्य उत्तम एवढा असताना एक स्वार्थ आहे या कार्याकरता या वर्गाचं आयोजन केलेलं आहे आणि ते गेली 12 वर्ष होत आहे 13 वर्ष आहे मध्ये फक्त कोरोना काळात एखादा वर्ष आपल्याला सुट्टी घ्यावी लागली मला आठवत नाही गुवाचा खूप मोठा ऍक्सिडेंट झाला पाहिजे गुवाचा Yeah.